देशासह राज्यात कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जाते. ही लाट नक्की कधीपर्यंत येऊन धडकेल याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. पण या लाटेत ऑक्सिजनची कमतरता मोठ्या प्रमाणात भासण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. याच तिसऱ्या लाटेत गोरगरिबांना ऑक्सिजन कमी पडू नये म्हणून जालन्यातील जालना स्टील मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशननं पुढाकार घेतला आहे. या असोसिएशनमधील 5 स्टील कंपन्यांनी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत खास कोरोना रुग्णांसाठी ऑक्सिजन प्लांट उभे केले आहेत. याच ऑक्सिजन प्लांटमधून गोरगरीब रुग्णांना दररोज 1,500 ते 1,800 ऑक्सिजन सिलेंडर मोफत पुरवले जाणार आहेत. या 5ही ऑक्सिजन प्लांटची ऑक्सिजन निर्मिती क्षमता वेगवेगळी आहेत. त्यामुळे हे सर्व ऑक्सिजन प्लांट पूर्ण क्षमतेने सुरू करून तिसऱ्या लाटेत मोफत ऑक्सिजन पुरवण्याचा निर्णय जालना स्टील मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशननं घेतला आहे. जर प्रशासनानं रुग्णांना ऑक्सिजन पुरवठा करण्याबाबत आवाहन केलं तर नक्कीच रुग्णांना मोफत ऑक्सिजन पुरवठा करू असंही या उद्योजकांनी म्हटलंय. जेव्हा दुसरी लाट आली होती कोरोनाची तर कालिका स्टीलने हे ऑक्सिजन प्लांट उभं केलं होतं. याची टोटल कॅपॅसिटी 250 सिलेंडर पर डेची आहे आणि या सिलेंडर या प्लांटमध्ये 99% प्लस प्युरिटीचे ऑक्सिजन तयार होतो जे आपण हॉस्पिटलमध्ये देऊ शकतो. तर जेव्हा दुसरी लाट आली होती तर कालिका स्टीलने 500 ते 750 सिलेंडर मोफत हॉस्पिटलमध्ये दिले होते आणि तिसरी लाटेसाठी पण आपण तयार आहोत. आमच्याकडे हे प्लांट पूर्णपणे तयार आहे आणि यासोबत आपल्याकडे लिक्विड ऑक्सिजनचं पण नियोजन आहे. जर जालनामध्ये कमी झालं, ऑक्सिजनची कमी झाली तर आपण लिक्विड ऑक्सिजन पण मोफत देऊ शकतो. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेतही जालन्यातील स्टील कंपन्यांनी मनाचा मोठेपणा दाखवत कोरोना रुग्णांना मोफत ऑक्सिजन पुरवठा केला. रिकामे सिलेंडर घेऊन येण्याबरोबरच जिल्हाधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र या अटीवर हा ऑक्सिजन पुरवठा करण्यात आला. आता तर संभाव्य असलेली तिसरी लाट आणखीच भयानक असल्याचं भाकीत वर्तवलं जात आहे. त्यामुळे या लाटेत देखील गोरगरीब रुग्णांना मोफत ऑक्सिजन पुरवण्यासाठी तयार असल्याचं उद्योजकांनी म्हटलंय. वेळप्रसंगी रुग्णांसाठी लिक्विड ऑक्सिजन प्लांट देखील उभारला जाईल, म्हणजे गरजेप्रमाणे त्याही ऑक्सिजनचा पुरवठा केला जाईल असंही उद्योजकांनी म्हटलंय. दुसरी लाट के समय सरकारने हमें आवाहन किया था कि आप स्टील प्लांट लगाइए, ऑक्सिजन प्लांट लगाइए और मरीजों के लिए वो हमें यूज आ सके. तो उस टाइम पे भी हमने इमीडिएटली 20 से 25 दिन में ऑक्सीजन प्लांट खड़े किए थे और मरीजों को उस टाइम भी हमने मुफ्त में सरकारी अस्पताल को ऑक्सीजन के सिलेंडर्स प्रोवाइड कराए थे. अभी भी हम 5 कंपनियों ने ये ऑक्सीजन के प्लांट लगाए हैं और 1500 से 1800 सिलेंडर प्रतिदिन की हमारी कैपेसिटी है. तीसरी लाट अगर आती है तो हम अभी भी सरकार को ये मुफ्त में सिलेंडर्स देंगे और कभी भी जरूरत पड़ती है तो हम पेशेंट्स के लिए हरदम तयार है. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत राज्यभरात ऑक्सिजन कमतरतेमुळे गोंधळ उडाला. फक्त एकट्या जालन्यातच ऑक्सिजन कमतरता पाहायला मिळाली नाही, कारण जालन्यातील स्टील उद्योजकांनी प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत ऑक्सिजन प्लांट उभारले आणि रुग्णांना मोफत ऑक्सिजन पुरवठा केला. त्यामुळेच हजारो रुग्णांना वेळप्रसंगी नवं आयुष्य मिळालं. आता जालन्यातील स्टील उद्योजक तिसऱ्या लाटेतही मोफत ऑक्सिजन पुरवठा करत असल्यानं प्रशासनाला मोठी मदत होणार हे नक्कीच. ब्युरो रिपोर्ट, ईटीव्ही, भारत.